नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी पाकातले रवा लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. बऱ्याचदा अशी तक्रार असते की पाकातले लाडू बिघडतात किंवा खूप कडक होतात. तसे होऊ नये आणि काही दिवसांनी लाडू खाल्ला तरीही लाडू मऊच राहावा यासाठी काय करता येईल ते सांगणार आहे. अर्धा किलो किंवा कप मेजरमेंटनुसार शिगोशिक 3 कप रवा घेतला आहे. लाडूंसाठी नेहमी बारीक रवाच वापरावा. 400 ग्रॅम किंवा 2 कप साखर घेतली आहे. 150 ग्रॅम किंवा 1 कप तूप आहे. यापैकी लागेल तसे तूप वापरणार आहोत. थोडं तूप बाजूला ठेवून बाकीचं तूप कढईत काढलं आहे. तूप आणि कढई गरम होईपर्यंत गॅस मध्यम आचेवर आहे. तूप गरम झाले की लगेच गॅस बारीक करावा आणि यामध्ये बारीक रवा घालावा. रवा तुपामध्ये असा फसफसून येतो. आता मंद आचेवर रवा भाजत राहावा. रवा बारीक असल्यामुळे तळाशी लागू शकतो, त्यामुळे अगदी तळापासून हलवायचा आहे. बऱ्याच वेळा असा प्रश्न असतो की 150 ग्रॅम तूप मोजायचं कसं? तर अगदी 150 ग्रॅम तूपच हवं असं नाही. रव्याला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे इतपत तूप लागतं. कप मेजरमेंटनुसार 1 कप किंवा जी आमटीची वाटी असते तिनं जर मोजलं तर तूप 150 ग्रॅमच्या आसपास भरतं. अजूनही रवा काहीसा मोकळा वाटत आहे, त्यामुळे अजून थोडंसं तूप घालत आहे. दिवाळीच्या सगळ्या पदार्थांसाठी भरपूर साजूक तूप लागतं, त्यामुळे बऱ्यापैकी साजूक तूप उपलब्ध असताना पदार्थ करावेत, म्हणजे गरजेनुसार तूप घेता येईल. अगदी प्रमाणात मोजायची आवश्यकता नाही. रव्यावर जर हात ठेवला तर रवा असा हाताला चिकटला पाहिजे, म्हणजे घातलेलं तूप पुरेसं आहे. शिऱ्याप्रमाणे खूप जास्तही तूप घालायचं नाहीये. मंद आचेवर तळापासून रवा परतत राहावा. साजूक तुपामुळं रव्याला छान सुगंध येतो आणि तो पाकामध्ये छान फुलून येतो. रवा अगदी लालसर भाजायचा नाहीये, हलका गुलाबीसर होईपर्यंतच भाजायचा आहे. रवा भाजत आला की यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत. शिऱ्याप्रमाणे खूप जास्तही भाजू नये. रव्याचा कच्चेपणा जाऊन तुपामध्ये भाजल्याचा छान वास येऊ लागतो इतपत रवा भाजून घ्यावा. मंद आचेवर अर्धा किलो रवा भाजायला 20 ते 25 मिनिटं मला लागली. रवा जर कमी असेल तर कमी वेळ लागू शकतो आणि प्रमाण जर जास्त असेल तर जास्त वेळही लागू शकतो. आता रव्याचा गॅस बंद केला आहे, तरीही रवा अधूनमधून हलवत राहावा. पाक करण्यासाठी रव्यापेक्षा थोडी कमी 400 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर बाऊल किंवा वाटीने जेवढी भरेल त्याच्या पाऊणपट पाणी यामध्ये घातलं आहे. साखरेच्या थोडंसं एवढं बोट वर पाणी आहे, तरीही अंदाजे पाणी न घालता मोजून घालावं, कारण पातेलं किंवा पॅनच्या आकारानुसार पाणी कमी जास्त होऊ शकतं. साखर विरघळेपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. साखर विरघळली की गॅस बारीक केला आहे. रवा लाडूसाठी एकतारी पाक करून घ्यायचा आहे. पाक जर कच्चा राहिला तर लाडू वळता येत नाही, त्यामुळे घाई करू नये. उकळी आल्यापासून 4-5 मिनिटे मंद आचेवर पाक उकळू द्यावा आणि मग कलथ्याने चेक करत राहावे. कलथ्यावरचा शेवटचा थेंब तारेप्रमाणे कलथ्याला चिकटला की पाक झाला म्हणून समजावे, किंवा शेवटचा थेंब असा बोटामध्ये घेतल्यास तार तयार झाली पाहिजे, किंवा मधाप्रमाणे चिकट वाटला की पाक झाला म्हणून ओळखावे. पाक थोडाफार पुढे गेला तरी चालेल. आता महत्त्वाचं म्हणजे भाजलेला रवा पाकात न घालता तयार केलेला पाक रव्यामध्ये घालायचा आहे आणि सगळा पाक घालायचा नाहीये. थोडा पाक बाजूला ठेवून बाकीचा पाक यामध्ये घालावा. कारण कधीकधी काय होतं, रवा जास्त पाक ओढून घेत नाही किंवा पाक पातळ झालेला असतो. हे मिश्रण जर खूप पातळ आहे असे वाटले तर उरलेला पाक पुन्हा घट्ट करून यामध्ये घालू शकतो. त्यामुळे अंदाज बघत बघत पाक रव्यामध्ये घालावा. मिश्रण जर खूप पातळ वाटलं तर उरलेला पाक रव्यामध्ये न घालता तसाच ठेवू शकतो. रवा पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलाय. यामध्ये बेदाणे आणि वेलची पूड घालावी. वेलची पूड करणे, ड्रायफ्रूटचे काप करणे ही सर्व तयारी आधी करून ठेवावी, म्हणजे रवा भाजताना किंवा पाक करताना गडबड होत नाही. पाक रव्यामध्ये चांगला मुरलाय आणि मिश्रण घट्ट वाटत आहे. आता उरलेला पाकही यामध्ये घालत आहे. हे मिश्रण खूप घट्टही नाही
आणि खूप पातळही नाही, सैलसर असे असले पाहिजे. लाडू लगेच वळता येणार नाहीत. मिश्रण थंड होऊ द्यावं. अधूनमधून हलवत राहावं. रवा पाकामध्ये मुरून लाडू बांधता येतील इतपत घट्ट झाल्यावर लाडू वळावेत. लाडू व्यवस्थित वळता येत आहेत. मिश्रण खूप घट्टही वाटत नाहीये आणि खूप सैलसरही नाहीये. लाडू वळताना हे मिश्रण जर खूप घट्ट झालं आहे असं वाटलं तर यामध्ये पाक जर शिल्लक राहिला असेल तर तो गरम करून घालू शकता, किंवा 2-3 चमचे तूप घालू शकता, किंवा थोडासा दुधाचा हबका मारला तरी चालेल. या उलट मिश्रण जर पातळच राहिलं असेल तर 2-3 मिनिटे मंद आचेवर गरम करून घट्ट करून घेऊ शकता. लाडू वळून झाल्यावर लगेच घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवावेत, म्हणजे वरचा लेअर कडक होत नाही. 2-3 दिवसांनी जरी लाडू खाल्ला तरी आतून अगदी सॉफ्ट राहतो. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.